पठाण सर गेले कुठं काय? हात टाक ना, आता हात टाक ना, ते उगं येऊन दे. कर ना वेगळं घे ना, आणखी चेअर घेतले असते. कॅमेरा चेंज नाही होत का पत्या? पत्या कॅमेरा चेंज नाही होत का? हाँ सर, कहाँ पे हो? अच्छा अच्छा, नहीं नहीं, वो बच्चे आए हैं, वो काउंट कर रहे हैं. हाँ हाँ, होने दो, तब तक काउंट कर रहे हैं, वही आपको बताने के लिए किया. मैं आके गया, आप दिखे नहीं. हाँ हाँ ठीक. शंभर वाले इकडे. तुम्ही सगळे BSc कुठले इकडचे हॉस्टेल? नाही नाही नाही, सगळ्यांकडून जमा केले आपण विद्यार्थ्यांकडून. हा या सर. अरे सर, एक काय झालं? ठीक है. अरे सरांनी अच्छा अच्छा अच्छा, फिर उसमें अपना अमाउंट डाल देते. हो हो, नाही मी लेक्चर मध्ये होतो म्हणून नाही उचलले फोन. मी आवणार राजा. शंभर गट्टा करा केला 100 पैसे 100 झाले का? नाही 100च्या नोटाचा गट्टा. हो डॉलर कधी 50 आहे मंगेश एक पेज दे, पेज. and watch button. ज्याचं कम्प्लीट होईल ना, मग ते 10 असं नोटांवरती एंट्री करू, म्हणजे आपल्याला कॉईन नंतर लिहिणार, कॉईन खाली लिहि. पहिले 100च्या, नंतर 50च्या, 20च्या, 10च्या. 100 लिहितो. 20 50 जाऊ दे, जास्त होईल. 28 दोन्ही किती होते? 250 आहे, 56 आहे, 56 560 560 28 म्हणजे 560 36 दोन्ही 72 7,200. अशा प्रकारचं सर्टिफिकेट आपल्याला मिळेल. हे पठाण सर आहे ना, त्यांनीच पाठवलं. म्हणजे आपल्याला एक पुरावा राहील, आपल्याला नॅकसाठी लागतो कॉलेजला. कॉलेजच्या नावानेच आपण देणार आहोत. काय
आम्ही किती आहे किती आहे ते 20 आहे आणि दादाची घराला रे कॉईन गोळा दादाची घराला बरोबर नाही ना दादाची सगळं 100 नोट कुठं आहे तर एकच आहे का दाच्या कोणाजवळ आहे रे आणखी 200च्या किती झाला आहे तर काय 200च्या किती 15 रुपये दिले. गणा 15 रुपये. दाच्या आहे किती आहे रे 15 रुपये. दाते किती आहे दाच्या आहे किती आहे हे किती आहे बोलल्या का रे दाच्या नाही नाही थांब एक जण त्याच्यात हे आहे 90 दोनशेच्या किती आहे? 2000 100च्या किती 15 अजून 50च्या किती बरं 20 वेगवेगळे ठेवतो 50चे किती आहेत मी काय म्हणतो सगळे नोटा वेगळ्या ठेवणार आहे. हे 100 हे 400 मोडू नका